नमस्कार सगळ्यांना. माझं नाव हरीश डोंगरे आहे. मी बोंदठाणा गावाचा आहे. आपला जो कार्यक्रम आहे तो शैक्षणिक मार्गदर्शन कार्यक्रम आहे. कशाशी रिलेटेड आहे? एज्युकेशनल पर्पज आहे. ओके, शैक्षणिक आहे. याच्यामध्ये आपण एज्युकेशनमध्ये काय स्तर असते, आपण ग्रामीण भागातली मुलं आपण कुठे कमी पडतो, आपण हळूहळू कसं मूव ऑन करू शकतो हायर एज्युकेशनकडे आणि कमीत कमी खर्चामध्ये. ओके, तर हे जे तुम्ही ICSR ग्रुप बोंदठाणा बघत आहे ना, हे आमच्या ग्रुपचं नाव आहे. ओके, तर 2019मध्ये जेव्हा कोरोना आला होता तर पोरांचं शिक्षण थांबलं होतं. तर मग आम्ही आमच्याच गावकऱ्यांनी, आमचे जे यूथ होते, आमच्या गावातले जे यंग पोरं होते, त्यांनी एकत्र येऊन एक ग्रुप फॉर्म केला आणि मुलांच्या शिक्षणाची सोय करण्याचा हळूवार प्रयत्न केला. ओके, तर आमचं जे हे काम आहे ते कोरोनापासून तर आतापर्यंत सुरू आहे. डिटेल्स तुम्हाला सिनियर्स देतील थोड्या वेळाने. त्या कोणत्या टाईपच्या ॲक्टिव्हिटीज केल्या, जसं ट्री प्लांटेशन, शिवजयंती, कथाकथन स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा. ओके, आणि आपल्या रेग्युलर स्पर्धा म्हणजे नवोदय स्कॉलरशिप, UG PGच्या एंट्रन्स एक्झाम्स. ओके, आता हा थोडासा व्हिडिओ बघितला, रोजच्यापेक्षा नवीन होता, इंस्टाग्राम रील्सपेक्षा वेगळा होता. होता ना, वेगळा होता ना जरासा. आम्ही काही दूरचे पोरं नाही आहो, बोंदठाणा गावचे आहो. आपला पर्पज काय आहे बघा, आमच्या गावातला लिटरसी रेट म्हणजे शिक्षणाचा जो स्तर आहे आमच्या गावचा तो खूप छान आहे. म्हणजे UG कंपल्सरी बऱ्यापैकी आणि त्याच्यावर PG आणि जॉबचा रेशो पण खूप छान आहे. तर आता तुम्हाला मी पार्श्वभूमी क्लिअर करून देतो. हा ग्रुप काय आहे, हे जे तुम्ही फोटोज बघितले, या फोटोजपैकी तुम्हाला कोणी ओळखीचं सापडलं? कोणाकोणाला सापडलं याच्यातलं ओळखीचं? हात पुरं कम्प्लीट वर करा. ओके, तुझी मैत्रीण होती? डाबरे सर होते. अच्छा, हां, नेतन तुझे ओळखीचे आहेत? कोण होतं? ओके, तुझे रे भाई? अच्छा, हे तुझे ओळखीचे आहे. आणखीन कोणाचे ते? अनिकेत? तुझे रे भाई? ओके, आता बा विषय असा आहे, आम्ही जो हा आता बा ऑलमोस्ट तुमच्यापैकी बऱ्या म्हणजे खूप मुलांना आयडियाज आहेत. आणि आमच्या ग्रुपला अनिकेत, हा नेतन फुले, हे आम्हाला ऑलरेडी जॉईन आहेत. ठीक आहे, ते आमच्या लायब्ररीमध्ये आले आहे, सेशन अटेंड केले आहेत. मग आणि माझी ओळखी दादासोबत आहे, अमित भाऊसोबत. हे दोन्ही क्रिकेट प्लेयर आहे. हे त्याचे सवंगडी म्हणजे साहेबू चौधरी, हे पण आमच्याच गावचे. ओके, हे यांची मित्रता आहे. मग आता काय झालं ना, या दिवाळी म्हणजे आधीच थोडंसं आमची जेव्हा लास्ट टाईम व्हिजिट झाली होती तेव्हा आम्ही ठरवलं की बा, अमित भाऊनं म्हटलं का हरीश तू, म्हणजे माझं नाव हरीश डोंगरे आहे, तर हरीश म्हणे तू जो तुझ्या गावामध्ये प्रोग्राम घेत आहे त्या टाईपचा तू आमच्या गावाला का नाही घेत? आमच्या मुलांचा आला लाईट, हां आवाज येऊन आला ना. तर आमच्या डिस्कशनमधून असं निघालं की बा, आम्ही दादा म्हणाले की हरीश तू ह्याच गोष्टी ज्या आहे शैक्षणिक पातळी आमच्या गावची सुद्धा वाढवण्यासाठी का नाही प्रयत्न करायचा? आपण कोलॅबरेशन नाही केलं तर किती छान होऊन जाईल, आमच्या गावच्या मुलांचा पण विकास साधण्याचा प्रयत्न होईल. तर म्हटलं दादा ठीक आहे, मागे आम्हाला वेळ नाही मिळाला, तर आता दिवाळीमध्ये ह्या धानलीमध्ये हा दुपारचं सेशन आपण ऑर्गनाईज केलं. ओके, आता स्थापना कशी झाली आहे, कारण तुम्हाला थोडीशी पूर्व कल्पना असणे इम्पॉर्टंट पार्ट आहे. कारण होऊ शकते फ्युचरमध्ये तुम्हाला अलाईन होऊन हायर एज्युकेशनकडे आपल्याला मूव ऑन करायचं आहे. 2019मध्ये कोरोना लागला. आमच्या गावचे सगळे एम्प्लॉईड लोक, शिक्षित वर्ग सगळे गावाला आले. तसं सगळ्याच गावामध्ये झालं, राईट. तर आमच्या गावच्या मुलांना प्रश्न पडला की आमच्या गावच्या शाळा जी आहे छोट्या मुलांची, जे प्राथमिक शाळा आहे ती बंद पडली, हायर एज्युकेशनवाल्यांचं पण शिक्षण बंद पडलं, तर यांचं करायचं काय? आणि सरकारने त्या टायमाला काय बोलले होते, शाश्वती नव्हती की बा 6 महिन्यानं खुलेल, 8 महिन्यानं खुलेल, राईट. तर त्यावेळेस आम्ही असा विचार केला की बा, जेवढे सिनियर्स लोक आपल्या गावातून शिक्षित आहे त्यांनी एकत्र यायचं, एक ग्रुप फॉर्म करायचा आणि लहान मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून त्यांचं शिक्षण नाही थांबेल. अशा प्रकारे मग आमच्या ग्रुपचं फॉर्मेशन झालं. आणि मग प्रश्न होता की कोणी कोणाला काय शिकवायचं. तर मग आम्ही त्याच्यामध्ये एज ग्रुप्स पाडले. एज ग्रुपनुसार मग आम्ही टीचिंग स्टाफ आमच्यामधलाच रिक्रूट केला.
ओके, जसं माझ्याकडे समजा जनरल नॉलेज आणि स्पोर्ट्स सेक्टर, मी स्पोर्ट्स सेक्टरचा माणूस आहे म्हणून आम्ही दादासोबत जास्त ओळखी आहे. ओके, तर अशा प्रकारे आम्ही मग मुलांना त्या काळामध्ये आणि सगळे सब्जेक्ट म्हणजे आपण जे शाळेमध्ये शिकतो, कॉलेजला शिकतो, ते ऑलमोस्ट सगळे कव्हर करण्याचा प्रयत्न आम्ही त्या टायमाला केला. आणि अशा प्रकारे आमचं गावाचं शिक्षण जे आहे ते कोरोना काळातसुद्धा कंटिन्युअस बेसला चालू राहिलं. ओके, आता याद्वारे काय केलं आम्ही, म्हटलं मग फक्त आता शिक्षणच न शिकवता आपण आणखीन काय करू शकतो, तर पोरांना स्पोर्ट ॲक्टिव्हिटी वाढवू शकतो. त्यांचं शिक्षण फक्त शाळा कॉलेजपुरतं न ठेवता एमिनंट इन्स्टिट्यूशन जे असतात भारतातले, ओके, तिथे पाठवण्याचा प्रयत्न करूया. जसं आता समजून घ्या आपल्यापाशी तुमच्या गावाला कोणत्या वर्गापर्यंत आहे शाळा तिकडे? 10th हां 10th ना. तर त्यानंतर काय करायचं, आता जसं सुसुंद्रा कारंजापासून भरपूर दूर आहे, बऱ्यापैकी 12-15 किलोमीटर येत असेल. तर मग अशा वेळेस काय करायचं बा, तर जर समजा आपण आता काही मुलांची आर्थिक स्थिती जी आहे ती बाहेर शिकण्यालायक नाही राहत, पण त्याच्यामध्ये टॅलेंट राहते. आपल्या ग्रामीण भागातला विषय असा आहे की टॅलेंट ऑलमोस्ट खेडेगावात, स्पेशली आपल्या विदर्भात खचून भरला आहे. फक्त डायरेक्शनचा अभाव आहे आणि मेहनतीचा अभाव आहे आणि पालकवर्ग आणि जे तरुण पिढी आहे त्यांचा सपोर्टचा अभाव आहे. नेमकं आपण हीच गोष्ट हेरून आमच्या गावामध्ये आम्ही या गोष्टीला पॉझिटिव्हमध्ये कन्वर्ट केलं आणि एक मोठा फोर्स तयार झाला आमच्याकडे. या प्रयत्नातून काय झालं आहे ना, हे जे तुम्ही पोस्टर पाहून राहिले हे सगळी आमच्या गावची अचिव्हमेंट आहे, त्या 2019पासून तर आता 2025पर्यंत. ओके, तर ही जी अचिव्हमेंट आहे ना, ही साधीसुधी अचिव्हमेंट नाही आहे. आता जसं अमित भाऊ फुले दादांनी ज्याप्रमाणे आम्हाला बोलले की बा तुम्ही आमच्या मुलांना प्रेरित करण्याचा प्रयत्न करा, त्यांना एन्थुझियाझम देण्याचा प्रयत्न करा. तर याच्यामध्ये काय आहे ना, ही फक्त आम्ही थोडे लोक इथे येऊन तुम्हाला काहीतरी भाषण कीर्तन देऊन चालले गेले हा वाला विषय नाही. हा कसा विषय आहे ना, आम्हाला कोणती मुलं हवी आहेत जे जेन्युनली स्वतः मेहनत करतील, आम्ही त्यांना हलकं गायडन्स देऊ. विशेष काहीच नाही, पैशाचा मॅटरच नाही इथे. आपण ही जी गोष्ट करत आहे याच्यामध्ये पैसा कुठेच नाही आहे. म्हणजे आम्हाला काही फायदा पाहिजे बा म्हणून आम्ही इथं आलो असं अजिबात नाही. सगळे आपापलं पेट्रोल टाकून आलं आहे का, तर आमच्या गावातला, आमच्या ग्रामीण भागातला विकास व्हावा या हेतूने. ओके, आम्हाला आम्ही बघून स्पॉन्सरशिप नाही आहे. हे एक नैतिक मूल्याचं जे काम असते ना आपल्याप्रती, आपल्या गावाप्रती, आपल्या एरियाप्रती, त्यातून हे कार्य निर्माण झालेलं आहे. अशा तर 2019पासून तर आतापर्यंत इथं जे एवढे लोक आपल्यासोबत अटॅच झाले आहेत ना, ते खूप स्पेशल लोक आहेत आणि त्यांचं एज्युकेशन खूप हायर आहे. ओके, त्यांचं मी इंट्रोडक्शन करूनच देतो तुम्हाला थोड्या वेळाने. आता पहिला हा बोर्ड समजून सांगतो तुला काय कन्सेप्ट आहे. ओके, फक्त थोडंसं पहिले एक बेसिक आयडिया देतो तुम्हाला. तो जो पहिला फोटो आहे तो मी आहे. माझं नाव हरीश डोंगरे आहे आणि मी कुठे शिकतो, शिव नाडार युनिव्हर्सिटी इन्स्टिट्यूट ऑफ एमिनन्स नवी दिल्लीला. तर मी काय शिकतो आहे, मास्टर ऑफ आर्ट करतो आहे मी. कशामध्ये, तर रुरल मॅनेजमेंटमध्ये. ओके, इंडियामध्ये इन्स्टिट्यूट ऑफ एमिनन्स असे जे कॉलेज आहे करंट पोझिशनला 18 सँक्शन झाले आहे, पण एकच चालू आहे. तर ते कोणतं आहे, मी जिथे शिकत आहे ते म्हणजे नवी दिल्लीचं कॉलेज. ओके, माझ्या कॉलेजची फी टोटल मिळून 22 लाखापर्यंत जाते. तर मला ती स्कॉलरशिप मिळाली आहे. म्हणजे आपण कायच्यावर वर्क करणार आहोत, मी तुम्हाला आता जे म्हटलं, पैशाचा रोल नाही आपल्यापाशी रोल कायचा, मेहनत आणि नॉलेज गेन करण्याचा, राईट. आणि ओके, तर ती मला पूर्ण फी, हे जेवढ्या बॅनरवर जेवढे पोरं दिसून राहिले, फक्त हे 2 आर्मीवाले जे आहे MSF आणि आर्मीवाले, ते सोडून बाकी सगळे मुलं जे शिकते आहेत त्यांची ऑलमोस्ट फी 20 लाख ते 30 लाखाच्या रेंजमध्ये आहे. आणि ते सगळे त्यांना माफ झालं आहे. कशाच्या भरोशावर, स्कॉलरशिपच्या बेसवर. ओके, हा एक खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे. आपल्या पुऱ्या वर्धा जिल्ह्यात नाही असा गाव कोणतंच किंवा अशा टाईपची अचिव्हमेंट. ओके, आपल्याकडे बघा कारंजाला कसं आहे, BA BCom BSc, याच्यानंतर काय, काहीच नाही. वावर तेच पावर. आलं लक्षात. हां, बरं, आपण कंटिन्यू करूया. आपल्याकडे वेळेचं शॉर्टेज आहे. दुसरी जी पोरगी आहे ती प्रणाली हरिचंद चौधरी. ओके, तिचंवालं जे शिक्षण आहे ते मास्टर ऑफ आर्ट इन डेव्हलपमेंट. कुठे, बेंगलोरला. तुम्हाला माहिती आहे बेंगलोर कोणत्या स्टेटची राजधानी आहे? कोणाकोणाला माहिती आहे, त्याने हात वर करा. सगळ्यात पहिले महाराष्ट्राची राजधानी सांगा, कोणती आहे?
नागपूर. नागपूर काय? ओके. तर बेंगलोर कोणाची राजधानी आहे, कोणा स्टेटची? कोणाला माहिती आहे? हां, कोण सांगितलं बेटा? हां, कर्नाटक. राईट. कर्नाटकची राजधानी आहे आपली बेंगलोर. तिला सिलिकॉन व्हॅली ऑफ इंडिया पण म्हणतात. कायसाठी? IT सेक्टरसाठी नावाजली आहे ना. ओके. तर बेंगलोरला एक इन्स्टिट्यूट आहे, अजिम प्रेमजी युनिव्हर्सिटी. हे खूप भारतातलं नाही, वर्ल्डचं खूप फेमस कॉलेज आहे. ओके. माझ्या पण कॉलेजचं नाव जे आहे शिवनारायण युनिव्हर्सिटी, ते पण इंटरनॅशनल कॉलेज आहे. मी का बोललो समजून? इंटरनॅशनलचा अर्थ सांगा तुमच्यापैकी कोणतरी. सांग बाळ, इंटरनॅशनल म्हणजे काय होतं? नाही घाबरायचं काही काम नाही, काही टेन्शन नाही ना. हां, तू सांग रे. हां, कोणी सांगितलं? हां, त्याच्यासाठी क्लॅप करा. गुड. ओके. अजिम प्रेमजी युनिव्हर्सिटी कुठे आहे? बेंगलोर. ओके. बेंगलोर. हां, कर्नाटकमध्ये. आता हे बघा, हे जे निळ्याच्या दिसून राहिलं तुम्हाला अजिम प्रेमजी, हे जे 6 पोरं दिसून राहिले माझ्या नंतरचे इकडले, हे सगळेचे सगळे पोरं तिथे शिकत आहे. दुसऱ्या मुलीचं नाव आहे प्रियंका हिंगवे. हे सगळेचे सगळे पोरं कुठे शिकले आहे? कारंजा घाटगेला शिकले आहे. मी पण कारंजा घाटगेला शिकलो आहे. याच्यातले अर्धे चिंचोलीच्या शाळेत शिकले. आमच्या गावापासून चिंचोली नावाचं गाव आहे एक छोटंसं, तर तिथे शिकले हायस्कूल. ओके, 10वीपर्यंतचं शिक्षण. त्यानंतर बघा, त्यानंतर नंदिनी नेहारे, तिचं मास्टर ऑफ आर्ट इन डेव्हलपमेंट आहे. आणि ही जी प्रियंका हिंगवे आहे, तिचं मास्टर ऑफ आर्ट इन एज्युकेशन आहे. ह्या पोस्टरवर तुम्ही जेवढे पोरं पाहून राहिले आहे, ते 2-2 वर्षाचा कोर्स आहे. ज्या दिवशी ते पासआउट होतील ते ऑलमोस्ट 60,000 प्लस पेमेंट कमाल. म्हणजे मिनिमम सॅलरी स्केल किती राहील त्यांची? 60,000 मिनिमम. म्हणजे ते देणंच आहे. कारण ऑल इंडिया लेवलला एका वर्गामध्ये, एका क्लासमध्ये फक्त 40 ते 50 पोरं घेतले जाते. मी का बोलू राहिलो? ऑल इंडिया लेवलला एका वर्गात, एका कोर्सला ऑल इंडिया लेवलला फक्त 40 ते 50 पोरं सिलेक्ट केले जातात. ओके. त्या 40 ते 50 पैकी 10 ते 15 पोरांना 100% स्कॉलरशिप दिली जाते. म्हणजे जे मी तुम्हाला फी सांगितली ना, 22 लाख 20 लाख है ना, तर ही फक्त अशी 10 ते 15 मुलांना दिली जाते. ओके. आता तिसरी जी मुलगी आहे, चौथी, ती नंदिनी नेहारे, तिचं मास्टर ऑफ आर्ट इन डेव्हलपमेंट आहे. आता थोड्या वेळाने तुम्हाला हे डेव्हलपमेंट काय असते, हे म्हणजे MA काय, ME इन डेव्हलपमेंट काय असते, ME इन डेव्हलपमेंट काय असते, तसेच ते एज्युकेशन काय असते, या सगळ्या गोष्टी आपल्याला हे सर सांगतील. त्यांचं आता मी इंट्रोडक्शन करून देणार थोड्यानंतर. स्क्रीनच गॅप झाली काय? हां, बरं ठीक आहे. तर आता मी तुम्हाला हे का सांगत आहे, हे ना काय होऊ शकते, तुम्हाला हे जमलिंग होऊन राहिलं असं. जमलिंग म्हणजे काय? दिमाग का भेजा फ्राय. काही लक्षात राहून राहिलं, काही नवीनच आहे, काही समजूनच नाही राहिलं. पोरं काही तर हिशोबाच्या बाहेर आहे. आणि काही लोकांना पूर्ण घुसून राहिलं की का बोलून राहिलं, का होऊन राहिलं. राईट. तर याच्यामध्ये काय आहे ना, आता ती स्क्रीन गॅप झाली आपली थोडीशी. इन शॉर्टमध्ये मला काय सांगायचं आहे, अशा ह्या स्क्रीनमध्ये जे ब्ल्यू लाईनवाले होते ते कुठे शिकत आहे? बेंगलोरला. मी कुठे शिकत आहे? हां. आणि नंतर हा आणि अजून एक मुलगी आहे. आणि हे जे सर आहेत यांचं मी सगळ्यात नंतर, हे सर आहेत या, पण आता सध्या शिक्षण घेत आहे. तर हे तिघं शिकत आहे इंडियन इन्स्टिट्यूशन फॉर ह्युमन सेटलमेंट. आपण फक्त काय ऐकलं आहे? IIT म्हणजे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट. याच्यावर काय आपण असे फक्त नावं ऐकले आहे, पाहिले आहे का? नाही. पण ह्या टायमाला तुमच्या स्क्रीनसमोर आपल्या एरियातले पोरं, आपल्या ग्रामीण भागातले पोरं अशा इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षण घेत आहे. ओके. आता जसं हा जो मुलगा आहे, हे बघा, हे जे पोरं आहेत हे लखपत्याचे पोरं नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचा इश्यू म्हणजे हा. काय कळून राहिलं तुम्हाला? एज्युकेशन एकदम नॅशनल लेवलचं घेऊन राहिलं आहे, पण सगळे पोरं हे गरीब घरचेच आहे. यांच्यातल्या अर्ध्या पोरांकडे ह्या एक्झामचा फॉर्म भरायचे सुद्धा पैसे नव्हते. आलं लक्षात? माझा फॉर्म भरायचा आहे, यांनी मला 500 रुपये दिले होते ना, अमित भाऊने 500 रुपये दिले होते माझ्या जेव्हा फॉर्म भरायचा तेव्हा. आलं लक्षात? तर हे खूप मोठी गोष्ट आहे, व्हॅलिड होते ही गोष्ट. ओके. नंतर हा जो रोशन कौशी आहे, हा आमच्या गावच्या गायकाचा पोरगा आहे, पण बुद्धीला तल्लक आणि मेहनत घ्यायला खूप रेडी होता.
तर आम्ही जेवढे सिनियर्स लोक आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते पोरगं इथे शिकायला गेलं. कुठे? अजिम प्रेमजी युनिव्हर्सिटीला. काय शिकायला गेलं? 13वी 14वी 15वी 16वी म्हणजे 4 वर्षाचा कोर्स आहे तो. BSc शिकायला गेला. पण कशामध्ये? एन्व्हायरमेंट सायन्स अँड सस्टेनेबिलिटी. हे शब्द आपण इंग्रजीमध्ये ऐकले आहे ना? फक्त ते ऐकलं आहे. हे पोरगं शिकून राहिलं. 4 वर्षाचा कोर्स, 22 लाखाची फी माफ. नंतर सुविधा सांगेन तुम्हाला काय भेटते. तर आज हलकं तुम्हाला मोटिवेशन, हलकं तुम्हाला इंट्रोडक्शन, हलकं तुम्हाला तुमच्या गावामध्ये तुम्ही काय करू शकता, तुम्ही स्वतःसाठी काय करू शकता, आम्ही तुमच्यासाठी काय करू शकतो, अशा टाईपचा छोटासा कार्यक्रम आहे. अजून आपला 1-1.5 घंटा चालेल. आज एक दिवाळीचा सेशन म्हणून आपण एक काहीतरी नवीन पाहून राहिला आहे बा. त्या दृष्टीनं थोडंसं पॉईंट ऑफ व्ह्यू जो आहे, पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे तो तसा ठेवा. ठीक आहे. समोर हा मंगेश पठाडे आमच्या गावामधनं BSFमध्ये अग्निवीर त्या स्कीममधनं लागलेला आहे. ओके. आणि हा जो आहे सौरभ मानमोडे तो MSFमध्ये आहे, महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्समध्ये आहे. ओके. ICSR ग्रुपच्या प्रयत्नांनी आणि त्या मुलांच्या स्वतःच्या मेहनतीने आपण इथे कोणाला 5-10 रुपये खिशातून काढून दिलेलं नाही आहे की हे घ्या मग ॲडमिशन करून द्या. इथं सगळेचे सगळे पोरं जे पोचलेले आहे ते स्वतःच्या बुद्धिमत्तेवर पोचलेले आहे आणि त्याच्यामध्ये वेगळं काहीच नाही आहे. शिक्षण कोणतं आहे? पहिला वर्ग ते 12वीपर्यंत खतम. याच्यावर काहीच नाही करायचं आहे तुम्हाला. पण यावेळेस आता इथं यूथ जास्त कोणी दिसून राहिले 18 वर्गाच्या वरची, तर ते खूप छान गोष्ट आहे. म्हणून मी डायरेक्ट पॉईंट टू पॉईंट ह्या युनिव्हर्सिटीजबद्दल बोलून राहिलो. आला लक्षात? नाही तर आम्ही छोट्या बाळांपासून पण सुरू केलं, म्हणजे पहिल्या वर्गापासून तर 12वीपर्यंत. तर तिकडून डायरेक्ट 12वी नंतर 13वी 14वी 15वी म्हणजे UG म्हणजे किती पोरांना माहिती आहे? इथे UG म्हणजे काय होते? हां, अंडर ग्रॅज्युएशन. आणि PG म्हणजे? आणि PhD म्हणजे? हां, ते बरोबर आहेत. समोर चाल. हां, बोल ना, बोल. हां, नेतन. हां, ठीक आहे. म्हणजे जर मी MBBS किंवा वेटरनरी डॉक्टर जर नसन आणि तरी बी मला माझ्या नावासमोर जर डॉक्टर नाव लावायचं असेल तर काय करायला लागते? PhD. राईट. ओके. आता इथे आणखीन साईडला काय होतं? मी तुम्हाला आता कोणत्या इन्स्टिट्यूटबद्दल नाव सांगू राहिलो? इंडियन इन्स्टिट्यूशन फॉर ह्युमन सेटलमेंट. काय नाव सांगितलं? इंडियन इन्स्टिट्यूट फॉर ह्युमन सेटलमेंट. ते पण कॉलेज कुठे आहे? बेंगलोरलाच आहे. बेंगलोर कुठे आहे भाई? कोणत्या राज्यात आहे? महाराष्ट्रात आहे. अच्छा. नागपूर कुठे आहे? हां, आपल्या गावापासून 70 किलोमीटर. राईट. ठीक आहे. बेंगलोर कुठे आहे? कर्नाटकमध्ये आहे. हे बघा, इथं ना आपल्याला काही गोष्टी येऊन राहिल्या नाही येऊन राहिल्या याच्यात आपला दोष नाही आहे. कोणाचा दोष आहे? आपल्या गावाल्याचा आहे. बरोबर आहे का? नाही, असं नाही. याच्यामध्ये आपण सर्व दोषी आहोत. जे तुमच्या गावचे बघा, आता देर आहे दुरुस्त आहे, तुमच्या गावचे सिनियर्सनी तुमच्यासाठी एज्युकेशनल पर्पजसाठी हा कार्यक्रम ठेवला. तुम्ही त्यांचं अभिनंदन मानलं पाहिजे. आम्ही गेल्यानंतर त्याच्या अगोदरही मानू शकता, कारण असा प्रोग्राम तुम्हाला परत आपल्या एरियात भेटेल असं खूप रेअर केस बनून जाईल. हां, आता हे मी इंट्रोडक्शन का देऊन राहिलो, पण ह्या बॅनर काऊन समजून सांगून राहिलो? कोणीतरी याच्यापैकी सांगू शकते मी काय करायचा प्रयत्न करून राहिलो? तर काय सांगून राहिलो? सांग बाळा. म्हणजे काय करू राहिले? फोटो तर दाखवून राहिलो, काहीतरी गोष्टी सांगून राहिलो. कायसाठी करू राहिलो? आपल्या सामूहिक प्रयत्नामधनं तुमच्या सिनियर्सचा साथ, पालकवर्गाचा साथ आणि फक्त तुमची मेहनत आणि आमचं हलकी हलकी डायरेक्शन करायचं काय, ह्या सगळ्याचं कॉम्बिनेशन मिळून आपण अशा इन्स्टिट्यूशनमध्ये कसं जाऊ शकतो, फ्रीमध्ये उत्तम एज्युकेशन कसं घेऊ शकतो. तुम्ही जो पहिला व्हिडिओ पाहिला त्याच्यामध्ये एक गोष्ट ऑब्झर्व केली असेल, म्हणजे त्या चित्राच्या मागचं जे बॅकग्राऊंड आहे ते तुम्हाला तुमच्या गावाकडनं वाटलं काय? एकदम हायफाय इन्फ्रास्ट्रक्चर दिसलं ना, मोठ्या मोठ्या बिल्डिंगा, काचेच्या बिल्डिंगा, पुरं एकदम इन्फ्रास्ट्रक्चर कसं होतं? एकदम नॅशनल लेवलचं, इंटरनॅशनल लेवलचं. राईट. हे वापस चाललं वाटतं. हां, आता बघा इथे मयुरी पठाडे आणि प्रणाली चोपडे हे अजिम प्रेमजी युनिव्हर्सिटी भोपाळला, म्हणजे अजिम प्रेमजी युनिव्हर्सिटीच्या 2 ब्रँचेस आहे. एक आहे बेंगलोरला, एक आहे भोपाळला. आता भोपाळ कोणत्या स्टेटची राजधानी आहे? हाँ, किसने बोला भाई? वेरी गुड. इसके लिए भी क्लॅप बजाओ. लक्षात? यांची पण फी 12 लाखाची आहे. म्हणजे हे 12वी नंतर जे 13वी 14वी 15वी शिकत आहे ना, ते एवढ्या मोठ्या इन्स्टिट्यूशनमधून शिकत आहे स्कॉलरशिप बेसवर. म्हणजे कारंजातनं शिकत आहे ते कुठं शिकून राहिले? बेंगलोरमध्ये.
एकदम HD सुविधेमध्ये. सुविधा सांगतो मी थोड्या वेळाने. आणि इकडे दिनेश डोंगरे म्हणून आहे, म्हणजे माझ्या मोठ्या भावाचं पोरगंच आहे ते. हा आहे गांधी फेलोशिपला. पिरामल फाउंडेशनच्या अंडर गांधी फेलोशिप काम करते. ते 2 वर्षाचं असते. त्यामध्ये 22,000 ते 30,000च्या मध्ये आपल्याला पैसे पण मिळते आणि सोबत एक्सपिरियन्स सर्टिफिकेट पण मिळते आणि मोठ्या मोठ्या ऑर्गनायझेशनला कनेक्ट व्हायचा एक अपॉर्च्युनिटी पण मिळते. राईट. हे झालं ह्या पुऱ्या बॅनरचं पूर्वकल्पना. आता मी तुम्हाला फॅसिलिटीज काय मिळतात, आता काय होऊन राहिलं ना, होऊ शकते तुमच्यासाठी पूर्ण हे मॅटर टोटल नवीनच्या नवीन आहे, तर जमलिंग होऊन राहिलं असं. आम्हीच कोण है ना. का? कारण आपण ग्रामीण भागातले पोरं आहोत. आपल्याकडे यूथ फोर्स सगळ्यात जास्त आहे. दिवाळीचा सीझन आहे. इट्स ओके. कंटिन्यू करू आपण. आता काय नाही याच्यामध्ये, हे झालं हे मुलं काय करत आहे. आता आम्ही तुम्हाला सांगत आहे की ICSR ग्रुप का करत आहे आणि आम्ही इथे का आलो. त्याचं एक कारण आहे. एज्युकेशन फील्डच्या जेवढ्या काही क्षेत्र अवेलेबल आहे त्यामध्ये आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो आहे मुलांच्या टॅलेंटनुसार. जसं तुमच्या गावाचा आम्हाला नेतन फुले आणि अनिकेत ढोक जॉईन झालेले आहे, तर आम्ही त्यांनासुद्धा एक गायडन्स देतो, एक ट्रॅक देतो आणि नक्कीच त्यांचा रिझल्ट या वर्षी किंवा पुढच्या वर्षी 100% तुम्हाला पाहायला मिळेल. ते पण एकदम ब्रँडेड दर्जेदार ठिकाणी. एक तर जॉब राहील, नाही तर एक ब्रँडेड इन्स्टिट्यूशन राहील. ओके भाऊ, 100% ॲश्युअर्डली सांगतो मी. तर ओके, तर यामध्ये तुमचा पण सहभाग हवा. तुम्हीसुद्धा अशा इन्स्टिट्यूटला जावे, म्हणून हे सगळं आताचं आपलं हे कार्यक्रमाचं आयोजन आहे. ओके. आता बघा, आता मी तुम्हाला 1-2 जणांचं थोडं डिस्क्रिप्शन करून देईल आणि नंतर मेन जे तुमच्यासाठी जे ऑर्गनाईज केलेलं आहे ते आपण सरांकडनं जाणून घेऊया. पहिले मी थोडंसं बाकीचे आमचे जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांचं इंट्रोडक्शन करून देतो. मी तुम्हाला पहिल्यांदा इंट्रोडक्शन करून देतो निखिल गाडगेचं. हा पण आमच्याच गावचा मुलगा आहे. हा क्रिकेट खेळणाराच पोरगा आहे. आम्ही दोघंसोबत वरचेवर यांचं म्हणजे कम्युनिकेशन असते. आमचा जेव्हा ग्रुप तयार झाला तेव्हा हा एक पोरगा उन्हाळ करून येणार का गावातले, म्हणजे अभ्यास न करणं, नो टेन्शन, म्हणजे करिअरची काही घेणदेण नाही. इन शॉर्टमध्ये काय, करिअर नावाच्या गोष्टीची काही घेणदेण नाही. पण ओरिजिनली हुशार पोरगा. पण काय झालं, डायरेक्शनच्या अभावाखाली उचलला झोडपा चालला खेळायला. ओके. म्हणजे ह्या टाईपची जी कन्सेप्ट होती. तर आपण जेव्हा हा ग्रुप स्थापन केला गावामध्ये, तर तो सुद्धा आम्ही ICSRद्वारे काय केलं, ICSRचा लॉंग फॉर्म आहे इंडिव्हिज्युअल कलेक्टिव्ह सोशल रिस्पॉन्सिबिलिटी. इंडिव्हिज्युअल म्हणजे वैयक्तिक, कलेक्टिव्ह म्हणजे सामूहिक, सोशल म्हणजे सामाजिक आणि रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे आपल्याला जी सोसायटी लहानपणापासून तर आपण जेवढं आता मोठे झालेलो आहोत, आता इथं बसलो, जेवढं आपलं एज आहे तोपर्यंत सोसायटीने आपल्याला दिलं, तर आपली पण जबाबदारी बनते ना की सोसायटीला आपण काहीतरी परत द्यावं. बरोबर आहे ना. तुम्ही जर तुमच्या गावची यूथ आहे, ओके, आणि तुम्ही तुमच्या गावासाठी काहीच नाही करून राहिले, तुम्ही फक्त आपापली मजा मारू राहिले, आपापल्या घरी राहू राहिले, TV वर राहिले, इंस्टाग्राम रील, जय हिंद जय भारत, खतम. झेंडा आला की झेंडा लावून खतम करणं आहे ना. हे लाईफ आहे का? नाही ना. आपल्या विकासासोबत बाकीच्यांचा सुद्धा विकास व्हावा, ही जी भावना आहे, गिव्ह बॅक टू सोसायटी, ही जी कन्सेप्ट आहे, यावर आपल्याला फंक्शन करायचं आहे. ओके, राईट. तर आता मी तुम्हाला इंट्रोडक्शन करून देतो निखिल गाडगेचं. ह्या ग्रुपद्वारे काय झालं आहे, त्याला आम्ही लायब्ररी स्थापन केली. ओके, कारण आम्ही क्लासेस घ्यायचो तर लायब्ररी स्थापन केली. त्या लायब्ररीमध्ये याचा अभ्यासामध्ये इंटरेस्ट अचानकपणे खूप जास्त वाढून गेला. मग आम्ही याचा एक फॉर्म भरून दिला होता. प्री IAS सेंटर नावाची कन्सेप्ट असते. अनिकेतने ते लोकेशन बघितलं आहे, ठीक आहे. प्री IAS सेंटर म्हणजे काय असते, महाराष्ट्र गव्हर्नमेंट एक UPSCच्या दर्जाची, महाराष्ट्र गव्हर्नमेंट एक UPSCच्या दर्जाची एक प्रिलिम्स एक्झाम घेते आणि इंटरव्ह्यू घेते. ते जर पास झालं तर स्टेट गव्हर्नमेंट म्हणजे महाराष्ट्र सरकार आपल्याला पोचते म्हणजे दत्तक घेतल्यासारखं 1 वर्षासाठी. म्हणजे राहायची सोय, जेवायची सोय, वायफाय, इंटरनेट वरून 5,000-7,000 ते इन्स्टिट्यूटवर डिपेंड आहे. आणि कलेक्टर लोक तिथे टीचिंग करायला येतात. म्हणजे बघा, खेडेगावातला मुलगा अचानक अशा वातावरणामध्ये जाऊन, किती मस्त वातावरण झालं नाही. कलेक्टर फक्त नाव आपण फक्त ऐकलं आहे, तिथं आपण डायरेक्ट संभाषण करणार.
अशा ठिकाणी तो शिकला. त्यानंतर एम पी सी ची परीक्षा देत आहे. आणि आता तो सध्या मागच्या वर्षी पण मेन्सला एलिजिबल होता एम पी सीच्या परीक्षेमध्ये, आणि यावर्षीसुद्धा मेन्स देऊन आहे, रिझल्ट यायचा आहे. वी होप तो सिलेक्ट होऊन जाईल. आता मी त्याच्याकडे माईक सोबवतो आहे, तो थोडंसं त्याचं आत्मकथन आणि तुमच्यासाठी काय करू शकतो आपण याची तो पूर्वकल्पना देईल आपल्याला. निखिल.